तर मित्रांनो MPSC डेली अपडेट्समध्ये महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। यामध्ये लिपिक टंकलेखक व तसेच कर सहाय्यक या पदाची आता टंकलेखक चाचणी होणार आहे। तर त्याबाबत सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे। यामध्ये तुम्हाला सूचनासुद्धा मिळणार आहे, कशा पद्धतीच्या सूचना आहे आणि त्यानंतर की डिप्रेशन काय आहे याबद्दल सुद्धा की डिप्रेशनबद्दल माहिती मिळणार आहे। तर होणारी जी काही परीक्षा आहे लिपिक टंकलेखक चाचणी, तर त्याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळत आहे। तर काय करा, व्हिडिओ पूर्ण पहा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब सुद्धा जरूर करा। चला या व्हिडिओला कौशल्य चाचणी जे की लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक पदाकरता फक्त होत असते, ज्यामध्ये ग्रुप सी मध्ये या ज्या पेपर आहे ते म्हणजे त्याची जी चाचणी आहे ते होत असते। त्यामध्ये यामध्ये थोडी माहिती वाचू, त्यानंतर जे काही आहे माहिती झाल्यानंतर की डिप्रेशन यामध्ये सुद्धा माहिती पाहिजे आहे। दिव्यांग आरक्षण याचा दावा करणाऱ्या तसेच माजी सैनिकाचा आरक्षणाचा दावा करणाऱ्या पात्र उमेदवारांना टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी त्यांच्या नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाचा कालावधी व 2 संधी अनुदेय असल्यामुळे अशा उमेदवारांना टंकलेखक चाचणी अनिवार्य नाही आहे असे सांगण्यात आलेले आहे। त्यानंतर लिपिक टंकलेखक मराठी व लिपिक टंकलेखक इंग्रजी तसेच कर सहाय्यक या तिन्ही संवर्गाच्या पदाकरता संगणक प्रणाली यामध्ये संगणक प्रणालीवर आधारित टंकलेखक कौशल्य चाचणी घेण्यात येणार आहे। यामध्ये संगणकावर टंकलेखक चाचणी घेण्यात येणार आहे। त्यानंतर टंकलेखक कौशल्य चाचणी ही केवळ अर्थकारी पात्रता स्वरूपाची असेल। यामध्ये तुम्हाला फक्त पास होणे महत्त्वाचे, म्हणजे पात्र होणे महत्त्वाचे आहे। तुम्हाला यामध्ये पास व्हायचं आहे। त्यानंतर लेखी परीक्षेच्या निकालाच्या आधारे संबंधित संवर्गाच्या भराच्या पदाच्या 3 पट उमेदवार टंकलेखक कौशल्य चाचणीकरता पात्र ठरले। यामध्ये जर तो यामध्ये किती निवडणार आहे, 3% यामध्ये मुलांना म्हणजे 3 पट या मुलांना यामध्ये निवड करण्यात येणार आहे। त्यानंतर लिपिक टंकलेखक मराठी, लिपिक टंकलेखक इंग्रजी व कर सहाय्यक संवर्गाकरता स्वतंत्रपणे टंकलेखक कौशल्य चाचणी घेण्यात येणार। यामध्ये लिपिक टंकलेखक मराठी, त्यानंतर टंकलेखक इंग्रजी यामध्ये स्पेशल म्हणजे एक पेपर घेण्यात येणार। कर सहाय्यकसाठी स्वतंत्र पेपर घेण्यात म्हणजे कौशल्य चाचणी घेण्यात येणार। कर सहाय्यक संवर्गाकरता इंग्रजी व मराठी या दोन्ही चाचणीमध्ये अर्थकारी पात्र ठरणे आवश्यक आहे। चला तर आता आपण पाहायचं आहे की टंकलेखक कौशल्य चाचणीचा तपशील काय। यामध्ये चाचणीकरता उमेदवारांना 3 पट यामध्ये उमेदवाराची निवड करण्यात येते। त्यात टंकलेखक कौशल्य चाचणी स्वरूप कसे असणार आहे, लिपिक टंकलेखक मराठी यामध्ये अर्थकारी आहे, लिपिक टंकलेखक इंग्रजी अर्थकारी आहे आणि कर सहाय्यकमध्ये दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला पास होणे गरजेचं आहे, म्हणजे हे दोन्ही जे लँग्वेज आहे ते सुद्धा तुम्हाला अर्थकारी आहे। त्यानंतर चाचणीचे निकष कसे असणार आहे, इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट आहे, इंग्रजी जे 40 आहे, त्यामध्ये की डिप्रेशन पर अवर आहे 12,000। यामध्ये किती आहे, इंग्रजी 40मध्ये 12,000 की डिप्रेशन पर अवर आहे। यामध्ये तुम्हाला 10 मिनिटे मिळणार आहे। यामध्ये तुम्ही पाहू शकता दिलेलं आहे, हे बघा इंग्रजी यामध्ये दिलेलं आहे। त्यानंतर प्रति शब्द प्रति मिनिट किती आहे, शब्द प्रति मिनिट 40 आहे आणि की डिप्रेशन पर ओव्हर आहे यामध्ये 12,000। त्यानंतर जर तुम्हाला वेळ किती मिळणार आहे यामध्ये 10 मिनिटे। त्यानंतर जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्हाला 5 मिनिटे एक्स्ट्रा मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला 15 मिनिटे मिळणार आहे। त्यानंतर आपण पाहिल्यास यामध्ये खालच्या बाजूला दिलेलं आहे मराठी। मराठीमध्ये मराठी जे 30 आहे त्यामध्ये तुम्हाला 9,000 की डिप्रेशन पर अवर यामध्ये मिळणार आहे। तर त्यानंतर जे काही त्यांना टायमिंग आहे तो आहे 10 मिनिटे। त्यानंतर दिव्यांग उमेदवार असेल तर तुम्हाला यामध्ये 15 मिनिटे मिळू शकते, म्हणजे 5 मिनिटे एक्स्ट्रा। आणि टंकलेखनाची गती मोजण्याची जी काही पद्धत आहे ते तुम्हाला यामध्ये सांगत आहे की मजकूर संगणकावर विहित कालावधीत टंकलेखित करण्याच्या उमेदवाराच्या अचूकतेवर यामध्ये त्यांची जी टंकलेखनाची गती मोजण्याची पद्धत आहे। तर चुका व त्रुटी गणनेचे प्रमाण जे आहे 2 दशांशपर्यंत यामध्ये चुका व त्रुटी गणनेचे प्रमाण असणार आहे। त्यानंतर त्रुटी चुका मोजण्याची पद्धत आहे ते एकूण कड अवमान म्हणजे की डिप्रेशनच्या शेकडा प्रमाणात असणार आहे। तर या पात्रतेची सीमांकन मर्यादा रेषा आहे, अराखीसाठी 60% आहे आणि मागास प्रवर्ग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अनाथ दिव्यांगासाठी 10% यामध्ये असणार आहे। तर मित्रांनो अशा पद्धतीची ही माहिती होती। त्यानंतर परिच्छेदाचे लेखन सांगणारा व्यक्तीची उपलब्धता यामध्ये असू शकते। जर यामध्ये अंध व अल्पवृत्ती उमेदवार असेल त्यांच्या मागणीनुसार यामध्ये एखादा व्यक्ती उपलब्ध करून जे आयोग आहेत ते तुम्हाला देणार आहे। तर मित्रांनो यामध्ये पहा, त्यानंतर माहिती पाहूया काय म्हणत आहे यामध्ये। जे काही टिप्स दिलेले आहे यामध्ये सूचना दिलेल्या आहे। लेखनिक सहाय्यकाची मागणी करणाऱ्या उमेदवारांना त्याच्या मागणीनुसार परिच्छेदाचे लेखन सांगणारा व्यक्ती उपलब्ध करून देण्यात येईल, लागू असेल त्याप्रमाणे। त्यानंतर टंकलेखनातील त्रुटी चुकाचा संदर्भात एकूण कड अवमान म्हणजे की डिप्रेशनच्या शेकडा प्रमाणात त्रुटी व चुका पात्रतेसाठी ग्राह्य धरण्यात येतील।
त्यानंतर टंकलेखक कौशल्य चाचणीकरिता उपस्थित उमेदवारांना संगणक कीबोर्ड इत्यादी हाताळताना सुलभता व्हावी याकरिता उमेदवारांना प्रत्यक्ष चाचणी सुरू होण्यापूर्वी 10 मिनिटाची सराव चाचणी देण्यात येईल। यामध्ये जर तुमचा पेपर सुरू होण्याच्या आधी तुम्हाला यामध्ये 10 मिनिटाचा सुद्धा सराव चाचणी देण्यात येणार आहे। तर त्यामध्ये दिलेलं आहे पहा, यामध्ये 10 मिनिटाची सराव चाचणी देण्यात येईल। त्यानंतर 3 मिनिटाच्या विश्रांती काळ राहील व त्यानंतर 10 मिनिटाची प्रत्यक्ष चाचणी घेण्यात येईल। म्हणजे तुम्हाला पहिलं काय देणार, 10 मिनिटाची वेळ देणार, यामध्ये सराव चाचणी तुमची जी आहे ते होणार, त्यानंतर 3 मिनिटाचा वेळ देणार, त्यानंतर लगेच 10 मिनिटाची प्रत्यक्ष चाचणी घेण्यात येणे। इथे सुद्धा तुम्हाला सूट मिळत आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा। आणि त्यानंतर टंकलेखक कौशल्य चाचणी करता उमेदवारांना संबंधित भाषेतील परिच्छेद तसेच सदर परिच्छेदातील कळ संख्या उपलब्ध करून देण्यात येईल। आणि लिपिक टंकलेखक म्हणजे लिपिक टंकलेखमध्ये मराठी, इंग्रजी व कर सहाय्यक संवर्गाच्या सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार प्रस्तुत पदाकरता टंकलेखक प्रमाणपत्र अनिवार्य आहे। तर हे सुद्धा यामध्ये दिलेलं आहे। अशा पद्धतीची ज्यामध्ये की डिप्रेशनची माहिती आपण यामध्ये पाहिलीच आहे। यामध्ये कशा पद्धतीने पेपर होत असते यामध्ये लिपिक टंकलेखकचा आणि जे काही कर सहाय्यक पदाचा जे काही चाचणी आहे, कौशल्य चाचणी, टंकलेखक कौशल्य चाचणी कशा पद्धतीने होणार आहे हे सुद्धा दिलेलं आहे। यामध्ये की डिप्रेशन पर आवर यामध्ये दिलेलं आहे। इंग्रजी 40साठी 1200 आहे आणि जे काही इंग्रजी मराठी 30साठी यामध्ये 9000 यामध्ये की डिप्रेशन पर आवर यामध्ये दिलेले आहे। तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला 10 मिनिटे मिळणार आहे। 10 मिनिटे पहिला आधी सराव चाचणीसाठी मिळेल, 10 मिनिटे त्यानंतर 3 मिनिटानंतर तुमची ते चाचणी जे कौशल्य टंकलेखक चाचणी जे चालू होणार आहे। अजून काही प्रश्न असतील त्याबद्दल तर तुम्ही जरूर विचारा। आणि त्यानंतर इंग्लिश टायपिंग जे आहे त्याबद्दल जे काही महत्त्वाच्या सूचना आहे त्यासुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील। त्यासाठी काय करा, या चॅनलवरच जे काही व्हिडिओ आहे ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा। चला या व्हिडिओला आजचा व्हिडिओ काय करूया इथेच थांबूया। धन्यवाद।